विद्यार्थी मित्रांनो, मॅथमॅटिकल लॉजिक ह्या अतिशय सोप्या चॅप्टरच्या एका इंटरेस्टिंग मोडवरती आता आपण उपस्थित आहे. ह्या चॅप्टरमध्ये आपण लास्ट लेक्चरला लॉजिकल कनेक्टिव्ज आणि त्यांचे ट्रूथ टेबल बघितलेले होते. यामध्ये साधारणतः 2 स्टेटमेंट दिलेले असतील, तर त्यामध्ये निगेशनच्या वेळी आपण बघितलं होतं टीला एफ आणि एफला टी करत होतो आपण. अँडच्या वेळी आपण लक्षात ठेवलं होतं दोन्ही ट्रू असतील तर ट्रू, अदरवाईज कंपल्सरी फॉल्स. ऑरच्या वेळी आपण लक्षात ठेवलं होतं एक जरी ट्रू असेल तर ट्रू, अदरवाईज फॉल्स. एम्प्लायच्या वेळी आपण लक्षात ठेवलं होतं दोन्ही सेम असतील आउटकम तर ट्रू, अदरवाईज ॲरोच्या पुढचं. आणि डबल एम्प्लायच्या वेळी आपण असं लक्षात ठेवलं होतं दोन्ही सेम असतील तर ट्रू, अदरवाईज कंपल्सरी फॉल्स. अशा पद्धतीनं लॉजिकल कनेक्टिव्हचे ट्रूथ टेबल बघितलेले आहेत. याबद्दल काही डाऊट असेल तर तुम्ही लेक्चर नंबर 2 ऑब्झर्व करू शकता. याचबरोबर लेक्चर नंबर 3 मध्ये आपण ऑब्झर्व केलेली गोष्ट अशी होती की तुम्हाला समजा पी आणि क्यू हे 2 स्टेटमेंट आहेत की ज्यांची ट्रूथ व्हॅल्यू टी सांगितलेली आहे, दिलेली आहे. आर आणि एस हे 2 स्टेटमेंट आहेत की ज्यांची ट्रूथ व्हॅल्यू फॉल्स आहे असे सांगितलेले आहे. आणि मग नंतर एखादा असा कन्सेप्ट असेल पी अँड क्यू ऑर आर, ह्या कन्सेप्टची ट्रूथ व्हॅल्यू तुम्हाला फाइंड करायची असेल तर ते तुम्ही इझिली फाइंड करू शकता. त्याबद्दल तुम्हाला काय डाऊट असेल तर तुम्ही लेक्चर नंबर 3 आपला ऑब्झर्व करू शकता, सगळे डाऊट्स क्लिअर होतील. आता माझा प्रश्न वेगळा आहे. जर समजा ह्या केसमध्ये मला पी क्यू आर एस यांच्या ज्या ट्रूथ व्हॅल्यू आहेत त्या ट्रूथ व्हॅल्यू दिल्या नसतील तर मात्र या कन्सेप्टचा ट्रूथ टेबल आपल्याला तयार करावा लागेल. कारण की डायरेक्ट ट्रूथ व्हॅल्यू फाइंड करता येणार नाही, त्याचा ट्रूथ टेबल वेगवेगळ्या व्हरायटीज ऑफ ऑप्शन्स असणार आहेत त्यामध्ये. ह्या केसमध्ये हा जो कन्सेप्ट आहे यामध्ये पी क्यू आर हे स्टेटमेंटचे लेटर्स आहेत रिप्रेझेंटेशन, आणि अँड आणि ऑर हे कनेक्टिव्ज आहेत. हे जे कॉम्बिनेशन आहे स्टेटमेंट लेटर आणि कनेक्टिव्हचं, त्या कॉम्बिनेशनला आपण स्टेटमेंट पॅटर्न असं म्हणणार आहे. त्याला प्रपोजिशन हा शब्दसुद्धा वापरला जाऊ शकतो. मग जर समजा ए हे पहिलं स्टेटमेंट पॅटर्न असेल आणि बी हे दुसरं स्टेटमेंट पॅटर्न असेल आणि त्यांचे ज्यावेळी आपण ट्रूथ टेबल ड्रॉ करू, ते पुढे आपण बघणार आहे कशा पद्धतीनं ड्रॉ करायचं आहे. ते ट्रूथ टेबल जर आयडेंटिकल आले तर आपण म्हणू शकतो स्टेटमेंट पॅटर्न ए इज लॉजिकली इक्विव्हॅलन्स टू बी. अशा पद्धतीनं आपण ते रिप्रेझेंट करणार आहे. लॉजिकली इक्विव्हॅलन्स हे पॉईंट सगळे तुम्ही तुमच्या रेग्युलरच्या वहीमध्ये नोट डाऊन करून घेणार आहेत परत. आता मग एक्झाम्पल बघूयात आपण. कन्स्ट्रक्ट द ट्रूथ टेबल फॉर इच ऑफ द फॉलोइंग स्टेटमेंट पॅटर्न. आता ट्रूथ टेबल तयार करत असताना यातला पहिला ट्रूथ टेबल आपण घेऊयात. हा स्टेटमेंट पॅटर्न आहे. ह्याचा ट्रूथ टेबल ड्रॉ करताना तुमच्या लक्षात येईल हा स्टेटमेंट पॅटर्न आहे की ज्यामध्ये 2 स्टेटमेंट आलेले आहेत. पी रिपीट झाला आहे पण 2 स्टेटमेंट आहेत पी आणि क्यू, आणि 2 कनेक्टिव्स पण आलेले आहेत एम्प्लॉईज आणि ऑर. मग हा ट्रूथ टेबल ड्रॉ करताना बघा पहिल्यांदा आपण पी घेतला, क्यू घेतला, त्यांच्या एंट्रीज कशा घ्यायच्या आहेत तर त्या घेतल्या, कारण की आपण ऑलरेडी बघितलेला आहे ट्रूथ टेबल ड्रॉ करत असताना. आता हा स्टेटमेंट पॅटर्न ड्रॉ करताना तुम्हाला माहिती आहे मॅथमॅटिक्स गिव्स ब्रॅकेट टू द फर्स्ट प्रेफरन्स, म्हणजे तुम्हाला पी ऑर क्यू पहिल्यांदा फाइंड करून घ्यावं लागणार आहे. त्यासाठी तुमची जी पुढची एंट्री असणार आहे ती कोणती असणार आहे तर पी ऑर क्यू, आणि त्याच्यानंतरची एंट्री पी एम्प्लाईज पी ऑर क्यू असणार आहे. मग यामध्ये ऑरच्या बाबतीत आपल्याला माहिती आहे ऑरच्या बाबतीत काय असतं, हा पी आहे आणि हा क्यू आहे, यांचा ऑर घेताना आपल्याला माहिती आहे ऑरच्या बाबतीत एक जरी ट्रू असेल तर ट्रू, अदरवाईज फॉल्स. त्यामुळं इथं आउटकम हे तुमचे अशा पद्धतीने येणार आहेत. आणि नंतर पी, हा पी आहे, पी ऑर क्यू हे कंपाऊंड स्टेटमेंट इथं आहे. ह्या दोघांचा एम्प्लॉईज घ्यायचा आहे, त्यामुळे इथं क्यू हाईड करूयात आपण. तिथं आहे पण आपण त्याच्याकडे दुर्लक्ष करूयात. आणि मग ह्या दोघांचा एम्प्लॉईज घ्यायचा आहे. एम्प्लॉईजच्या मध्ये काय असतं, दोन्ही सेम असतील तर ट्रू, अदरवाईज ॲरोच्या पुढचं. त्यामुळे इथं ॲरोच्या पुढं कोण पाठीमागं कोण, म्हणजे सिक्वेन्स इथं मॅटर करणार आहे, ऑर्डर मॅटर करणार आहे. इथं बघा मग टी एम्प्लॉईज टी, टी येणार आहे, टी एम्प्लॉईज टी, पुन्हा एकदा टी येणार आहे, एफ एम्प्लॉईज टी, दोन्ही सेम नाहीत पण ॲरोच्या पुढं कोण आहे टी आहे तर आउटकम टी येणार आहे. आणि लास्ट वन ॲरोच्या पुढं एफ आहे पण दोन्ही सेम आहेत त्यामुळे ह्याचं फायनल डेस्टिनेशन फायनल आउटकम टी येणार आहे. सो अशा पद्धतीनं लॉजिकल टेबल की जो ट्रूथ टेबल म्हणतो आपण तो तयार करू शकतो. ह्या स्टेटमेंट पॅटर्नचा हा ट्रूथ टेबल तयार झाला. आता ह्या ट्रूथ टेबलच्या बाबतीत आपल्याला एक टेक्निक पण लक्षात ठेवायचं आहे. ते टेक्निक कसं आहे बघा, आपल्याला आता दिलेला स्टेटमेंट पॅटर्न होता पी एम्प्लाईज पी अँड क्यू. तर तुम्हाला बोर्डाला 4 मार्काला ह्याच्यावरती क्वेश्चन येतो, कन्स्ट्रक्ट करणं असेल किंवा इक्विव्हॅलन्स दाखवणं असेल किंवा पुढे जाऊन आपण शिकणार आहे टॉटॉलॉजी, कॉन्ट्राडिक्शन किंवा कॉन्टेंजन्सी असेल.
तर त्या बाबतीत ट्रूथ टेबल ड्रॉ करत असताना आपल्या आन्सर शीटवरती प्रॉपर स्टँडर्ड रिप्रेझेंटेशन होण्यासाठी आपल्या ट्रूथ टेबलच्या नंबर ऑफ रोज आणि कॉलम्स किती येऊ शकतात हे आपल्याला आधी माहीत असेल तर बरं होईल. किंवा MST-CET मध्ये याच्यावरती डायरेक्ट एखादा असा क्वेश्चन विचारला जाऊ शकतो की ज्यामध्ये स्टेटमेंट पॅटर्न दिला जाईल की त्याच्यामध्ये नंबर ऑफ रोज आणि नंबर ऑफ कॉलम्स किती असतील. तर त्या बाबतीत मी एक तुम्हाला टेक्निक आता इथं सांगणार आहे. ते टेक्निक असं आहे की बघा इथं पूर्ण स्टेटमेंट पॅटर्न ऑब्झर्व केलं की तुमच्या लक्षात येईल P आणि Q. P 2 वेळा रिपीट झाला आहे, मग P हे एक स्टेटमेंट आहे, Q एक दुसरं स्टेटमेंट आहे. स्टेटमेंट 2 असतील तर 2 स्टेटमेंट 2 आहेत म्हणून 2 4. मग 4 नंबर ऑफ रोज इथं अवेलेबल असणार आहेत हे लक्षात ठेवा ट्रूथ टेबलमध्ये. आणि नंतरची गोष्ट 2 स्टेटमेंट्स प्लस एम्प्लॉईज आणि अँड असे 2 कनेक्टिव्ज 4 नंबर ऑफ कॉलम्स असणार आहेत. नेक्स्ट तुम्हाला स्टेटमेंट पॅटर्न दिला आहे त्यामध्ये ह्या कन्सेप्ट क्लिअर होतील. त्याचबरोबर ट्रूथ टेबल ड्रॉ करत असताना तुम्ही आणखीन एक गोष्ट लक्षात ठेवू शकता. 2 स्टेटमेंट असतील तर 4 रोज असणार आहेत हे तुमच्या लक्षात आलं आहे 2:2. मग 4 रोजमध्ये काय करायचं, पहिले 2 T नंतरचे 2 F घ्यायचे. Qच्या वेळी 2चे निम्मे 1 T 1 F 1 T 1 F अशा एंट्रीज आपण करणार आहे. नंतर मग पुढे तुम्ही कॅरी ऑन होऊ शकता. आता ह्याच्यामध्ये नेक्स्ट आपण स्टेटमेंट पॅटर्न बघूयात. आता यामध्ये तुम्हाला ट्रूथ टेबलच्या रोज अँड कॉलम्स किती असतील हे आधी डिस्कस करून मग नंतर आपण ट्रूथ टेबल ड्रॉ करूयात. इथं तुम्ही ऑब्झर्व केलं तर तुमच्या लक्षात येईल इथं पुन्हा एकदा P आणि Q हे 2 स्टेटमेंट आलेले आहेत. सो 2 स्टेटमेंट किती आहेत 2. 2 म्हणजे 4 नंबर ऑफ रोज आपल्या ट्रूथ टेबलचे असणार आहेत. आता तुम्ही 2 स्टेटमेंट्स प्लस आता करायचे आहे. कनेक्टिव्स किती आलेले आहेत बघूयात. आता इथं मात्र लक्षात ठेवा स्टेटमेंट रिपीट झालं तर तो रिपीट काउंट करणार नाही, पण कनेक्टिव्ह रिपीट झालं तर मात्र आपण ते रिपीट काउंट करणार आहे. जसं की इथं निगेशन 3 वेळेला, अँड आणि ऑर टोटल 5 कनेक्टिव्ह झाले. मग 2 + 5 म्हणजे 7 नंबर ऑफ कॉलम्स असणार आहेत. म्हणजे ह्या स्टेटमेंट पॅटर्नचा जो ट्रूथ टेबल तयार होणार आहे त्या ट्रूथ टेबलमध्ये 4 नंबर ऑफ रोज आणि 7 नंबर ऑफ कॉलम्स असणार आहेत. मग यामध्ये आपण पहिल्यांदा P घेतला, Q घेतला. मॅथमॅटिक्स गिव्स ब्रॅकेट टू द फर्स्ट प्रेफरन्स तुम्हाला माहिती आहे, त्यामुळे आपण पुढची एंट्री आता ह्या पहिल्यांदा PQच्या एंट्री घेतल्या आपण. निगेशन P येणार, ब्रॅकेटच्या आत आधी आपल्याला निगेशन फाईन करून घ्यावं लागेल. तसंच निगेशन Q सुद्धा फाईन करून घ्यावं लागेल. एकदा निगेशन P आणि निगेशन Q फाईन करून झालं की त्यांचा अँड आपण घेऊयात आणि मग नंतर फायनली त्यांचा होल ब्रॅकेटचं निगेशन आपण घेणार आहे. आणि लास्ट 1 असेल आपण ह्याला 1 रिप्रेझेंट करू फॉर रायटिंग कन्व्हिनियन्स आणि मग त्या 1चा ऑर Q बरोबर. म्हणजे ट्रूथ टेबल तयार करत असताना काय मी केले बघा, मी स्टेटमेंट पॅटर्न ऑब्झर्व केला, त्यामध्ये नंबर ऑफ स्टेटमेंट किती आहेत ते बघितले. मग P हे पहिलं स्टेटमेंट, Q हे दुसरं स्टेटमेंट. स्टेटमेंट पॅटर्नमध्ये ब्रॅकेट आहे का, आहे. ब्रॅकेटच्या आतलं आधी फाईन करून घ्यावं लागेल. म्हणजे मला फाईन करायचं आहे निगेशन ऑफ P अँड निगेशन ऑफ Q. त्यासाठी आधी मला निगेशन ऑफ P फाईन करून घेतला, नंतर निगेशन ऑफ Q, नंतर त्या दोघांचा अँड. आता एकदा ब्रॅकेट कंप्लीट झाला की त्याच्यावरती निगेशन ऑफ रेट झाला आहे, त्यामुळे तो फाईन करून घेऊयात. आणि मग ह्या होल फर्स्टला ह्याला फर्स्ट मानून ह्या फर्स्टचा ऑर घ्यायचा आहे Q बरोबर. ट्रूथ टेबल ड्रॉ करत असताना पहिल्यांदा अशा पद्धतीनं तुम्ही पहिला रो ड्रॉ करून घेणार आहे. त्याच्यानंतर मग आपण रिस्पेक्टिव्हली सगळ्यांची एंट्रीज बघूयात. निगेशन ऑफ P बघा, P कुठं आहे तर हा P आहे. निगेशनच्या बाबतीत आपल्याला माहिती आहे T असेल तर F आणि F असेल तर T, अशा पद्धतीनं आउटकम राहतील. सिमिलरली नेक्स्ट निगेशन ऑफ Q तर हा Q आहे आपला, त्या Qचा निगेशन घ्यायचं आहे. मग T असेल तर F, F असेल तर T, परत T असेल तर F आणि F असेल तर T. तुमच्या लक्षात आलं असेल. सो निगेशन ऑफ P असा राहील आणि निगेशन ऑफ Q असा राहील. आता नेक्स्ट आपल्याला कोण फाईन करायचं आहे बघा, निगेशन ऑफ P अँड निगेशन ऑफ Q. म्हणजे ह्या दोघांचा अँड घ्यायचा आहे, ह्या दोघांचा अँड. मग अँड घेताना आपल्याला माहिती आहे दोन्ही ट्रू असतील तरच ट्रू, मग इथं फॉल्स येणार आहे. दोन्ही ट्रू असतील तरच ट्रू, मग इथं पण फॉल्स. दोन्ही ट्रू असतील तरच ट्रू म्हणजे इथं पण फॉल्स. हां, इथं मात्र दोन्ही ट्रू आहेत, त्यामुळे आउटकम काय येणार आहे T. म्हणजे तुमचा आउटकम F T. लक्षात आले. खरं एक्झाम इझी आहे. तुम्ही रिवाईज करून आणखीन एकदा पुन्हा पहिल्यापासून बघितलं तर अतिशय उत्तम पद्धतीनं तुम्हाला अंडरस्टँडिंग होऊन जाईल. सो F आणि T. नेक्स्टला आपल्याला काय करायचं आहे बघा, नेक्स्टला आपल्याला ह्या सगळ्याचं फक्त काय घ्यायचं आहे निगेशन. निगेशनच्या वेळी फक्त आपल्याला Fला T करायचं आहे. म्हणजे इथं T आणि लास्ट 1 काय येईल, सॉरी लास्ट 1 F येणार आहे आपला. लास्ट 1 आपला काय येणार आहे F. ह्या अशा पद्धतीनं आपले निगेशन T F. आणि फायनली आपला ट्रूथ टेबलचा लास्ट कॉलम आहे तो असा आहे फर्स्ट. हा ऑर घ्यायचा आहे कोणाबरोबर Q कुठे आहे बघा इथं. म्हणजे ह्या दोघांचा आपल्याला ऑर घ्यायचं आहे. ऑर असल्यामुळे इथं सिक्वेन्स डझंट मॅटर, ऑर्डर डझंट मॅटर.
मग ऑरमध्ये काय असतं, एक जरी ट्रू असेल तर ट्रू, इथं दोन्ही ट्रू आहेत, टी येणार आहे. हां इथं एक टी आहे त्यामुळे टी येणार आहे. इथं पहिला टी आहे, दुसरा पण टी आहे त्यामुळे टी. लास्टला मात्र दोन्ही फॉल्स आहे त्यामुळे आउटकम एफ येणार आहे. सो अशा पद्धतीनं तुम्ही फर्स्ट ऑर क्यू, हा झाला आपलं कन्स्ट्रक्शन, स्टेटमेंट पॅटर्नचं कन्स्ट्रक्शन. इझी आहे ना. सो टी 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 आणि एफ. ॲक्च्युली इथं तुम्ही परत ज्यावेळी राईट डाऊन कराल त्यावेळी एक चेंज करा, इथं टी आणि इथं एफ आहे, तो एफ टी झालेला आहे. ओके. नेक्स्ट आपण घेऊयात. आता हा समजला की बऱ्यापैकी तुम्हाला सगळा ट्रूथ टेबल अंडरस्टँड होऊन जाईल. ह्या स्टेटमेंट पॅटर्नमध्ये तुम्ही ऑब्झर्व केलं तर तुमच्या लक्षात येईल, ह्या स्टेटमेंट पॅटर्नमध्ये 3 स्टेटमेंट आलेले आहेत. आता आपण बघितलं तर 2 स्टेटमेंट विच इज इक्वल्स टू 2 कॉइन्स टॉसिंग सायमल्टेनियसली, त्यामध्ये 4 आउटकम येत होते, हे आपण बघितलेलं होतं. आता इथं काय झालं आहे बघा, पी क्यू आर हे 3 स्टेटमेंट आलेले आहेत. मग आपण ट्रूथ टेबल ड्रॉ करत असताना नंबर ऑफ रोजच्या बाबतीत बघायला गेलं तर 2 नंबर ऑफ स्टेटमेंट 3 आहेत, 2 8, म्हणजे नंबर ऑफ रोज किती असणार आहेत, 8 नंबर ऑफ रोज असणार आहेत. त्याचबरोबर 3 स्टेटमेंट प्लस अँड, ऑर, अँड आणि एम्प्लाइज, 4 कनेक्टिव्ज म्हणजे 7 नंबर ऑफ कॉलम्स असणार आहेत. म्हणजे या स्टेटमेंट पॅटर्नचा जो ट्रूथ टेबल आहे तो ट्रूथ टेबल 8 रोज आणि 7 कॉलमचा असणार आहे. मग तो बघूयात आपण. पहिल्यांदा पी क्यू आरच्या एंट्रीज येतील. आता तुम्हाला सांगितल्याप्रमाणे इथं 3 स्टेटमेंट आलेले आहेत. मग 3 स्टेटमेंट आले असतील तर पॉसिबल वेज कसे असणार आहेत, विच इज इक्वल्स टू टॉसिंग 3 कॉइन्स सायमल्टेनियसली. मग 3 कॉइन्स टॉसिंग सायमल्टेनियसलीच्या वेळी आपल्याला माहिती आहे टोटल आउटकम किती येतात, 8. मग 8चे आपण निम्मे करूयात. 8चे निम्मे केलं तर 4 येणार आहेत. मग आपण पी या स्टेटमेंटमध्ये पहिले 4 टी आणि नंतरचे 4 एफ लिहूयात. परत त्या 4चे निम्मे केले तर 2, मग 2 टी 2 एफ 2 टी 2 एफ अशा पद्धतीने अल्टरनेटिव्ह क्यूच्या वेळी लिहू. आणि परत त्या 2चे निम्म म्हणजे 1, मग आरच्या वेळी टी एफ असा अल्टरनेटिव्ह लिहूयात. आले लक्षात. त्याच्यानंतर आपण आता स्टेटमेंट पॅटर्नच्या एंट्रीवरनं पहिला ट्रूथ टेबलचा रो तयार करून घेऊ. पहिला ब्रॅकेटला प्रेफरन्स द्यावा लागेल. त्या ब्रॅकेटमध्ये सुद्धा परत करली ब्रॅकेटमध्ये पी अँड क्यू आहे. सो पहिल्यांदा आपल्याला फाईंड करून घ्यावं लागेल पी अँड क्यू. पी अँड क्यू नंतर आपण फाईंड करणार आहे ऑब्विसली पी अँड क्यू ऑर आर, म्हणजे तो स्क्वेअर ब्रॅकेट पूर्ण झाला. आता त्याचा अँड घ्यायचा आहे आपल्याला, अँड, पण तो कोणाबरोबर घ्यायचा आहे बघा, क्यू एम्प्लाइज आर. त्यासाठी मला क्यू एम्प्लाइज आर माहीत नाही, म्हणून मला फाईंड करून घ्यावं लागेल क्यू एम्प्लाइज आर. आणि त्याच्यानंतर एक काम करतो मी, ह्या पहिल्या स्क्वेअर ब्रॅकेटला फर्स्ट मानतो, क्यू एम्प्लाइज आरला सेकंड मानूयात. म्हणजे तुमच्या लक्षात येईल आपल्याला इथं फाईंड करायचं आहे फर्स्ट अँड सेकंड. रायटिंग कन्व्हिनियन्ससाठी हे सिम्बॉलिक फॉर्म दिलेले आहेत मी. सो नेक्स्ट वन मस्ट बी फर्स्ट अँड सेकंड. मग आता पी अँड क्यूच्या बाबतीमध्ये तुम्ही विचार केला तर तुमच्या लक्षात येईल हा पी अँड हा क्यू आहे. मग पी अँड क्यू आपण कसा फाईंड करणार, अँडच्या बाबतीत काय असतं, दोन्ही ट्रू असतील तरच ट्रू, अदरवाईज फॉल्स. दोन्ही ट्रू आहेत, आउटकम काय येणार, दोन्ही ट्रू आहेत, आउटकम काय येणार, दोन्ही ट्रू आहेत का नाहीत, मग फॉल्स. दोन्ही ट्रू नाही आहेत, फॉल्स. दोन्ही ट्रू आहेत का नाहीत, फॉल्स. दोन्ही ट्रू आहेत का नाहीत, फॉल्स. सिमिलरली लास्ट वनला दोन्ही ट्रू नाही आहेत त्यामुळं फॉल्स. म्हणजे पहिले 2 टी बाकी सगळे फॉल्स येणार आहेत. अशा पद्धतीनं तुमचा आउटकम राहणार आहे पी अँड क्यूचं. नेक्स्ट ऑप्शन तुमचा ऑब्झर्व केला तुम्ही तर तुमच्या लक्षात येईल नेक्स्ट काय आहे बघा, पी अँड क्यू म्हणजे हा त्याचा ऑर घ्यायचा आहे आर बरोबर, म्हणजे या दोघांचा ऑर घ्यायचा आहे. ऑरच्या वेळी मात्र आपल्याला उलट कन्सेप्ट आहे. ऑरच्या वेळी काय असतं, एक जरी ट्रू असेल तर ट्रू, म्हणजे इथं टी येणार आहे. एक ट्रू आहे, टी येणार. पहिलाच टी आहे त्यामुळे टी येणार. दोन्ही फॉल्स असतील तर मात्र आउटकम फॉल्स असणार आहे. एक टी आहे, आउटकम टी येणार. दोन्ही फॉल्स, आउटकम फॉल्स येणार. एक टी आहे त्यामुळे आउटकम टी. दोन्ही फॉल्स असल्याकारणानं आउटकम एफ येणार आहे. लक्षात आलं का मी कसा ट्रूथ टेबल तयार केला आहे तो. पी अँड क्यू ब्रॅकेटमध्ये आहेत, त्याचा ऑर घ्यायचा आहे आर बरोबर. त्यासाठी मी आधी पी अँड क्यू फाईंड करून घेतला, त्याच्यानंतर ऑर घेतला आहे. त्याचे आउटकम्स कसे आलेत ते तुमच्या लक्षात आलं असेल. जे फाईंड करायचं त्याच्यावरती आपण जर बोट ठेवलं तर तुम्हाला इझिली ते फाईंड करता येईल. सो हे जे आउटकम कसे येणार आहेत ते तुम्हाला इथं रिप्रेझेंट केलेले आहेत. नेक्स्ट आता आपल्याला काय फाईंड करायचं आहे बघा, क्यू एम्प्लाइज आर. क्यू इथं आहे, आर इथं आहे. कधी कधी आर एम्प्लाइज क्यू पण असू शकतं बरं का स्टेटमेंट पॅटर्नमध्ये. त्या केसमध्ये त्याची डायरेक्शन वेगळ्या दिशेनं, उलट्या दिशेनं असणार आहे. कारण की एम्प्लॉयच्या वेळी दोन्ही सेम असतील तर ट्रू, अदरवाईज बाणाच्या पुढचं असतं ना, त्यामुळे इथं ती गोष्ट अतिशय महत्त्वाची. इथं काही प्रॉब्लेम नाही, क्यू एम्प्लॉईज आर आहे, दोन्ही ट्रू, आउटकम टी असणार आहे. दोन्ही सेम नाहीत, ॲरोच्या पुढे कोण येणार, एफ. दोन्ही सेम नाहीत, ॲरोच्या पुढे कोण आहे तर टी. दोन्ही सेम असल्यामुळे आउटकम टी. दोन्ही सेम आहेत, आउटकम टी. दोन्ही सेम नाही आहेत, बाणाच्या पुढे एफ. दोन्ही सेम आहेत का नाहीत, बाणाच्या पुढे कोण आहे टी. आणि लास्ट वन, दोन्ही सेम असल्यामुळे आउटकम टी. ह्या अशा पद्धतीने तुमचं क्यू एम्प्लॉईज आरचे ऑप्शन्स राहणार आहेत.
बघा लक्षात घ्या, क्यू पहिला आहे, आर दुसरा आहे, त्यामुळे ॲरो कशा डायरेक्शन आहे ते महत्त्वाचं आहे. ॲरोच्या पुढं कोण आहे ते लक्षात आलं पाहिजे तुम्हाला. सो हे जे आउटकम तुमचे अशा पद्धतीने असणार आहेत. आणि फायनली तुम्हाला जो अँड घ्यायचा आहे तो कोणाचा अँड घ्यायचा आहे बघा. ह्याला आपण फर्स्ट म्हणलं होतं, ह्याला दुसरं सेकंड म्हणलं होतं, म्हणजे ह्या दोघांचा अँड घ्यायचा आहे. अँडच्या बाबतीत दोन्ही ट्रू असतील तरच ट्रू, अदरवाईज बाकी सगळे केसेसला फॉल्स. इथं दोन्ही ट्रू आहेत, काय येणार? टी येणार. दोन्ही ट्रू आहेत का नाहीत, मग फॉल्स. दोन्ही ट्रू आहेत का आहेत म्हणजे ट्रू. इथं दोन्ही ट्रू आहेत का नाहीत, मग फॉल्स. दोन्ही ट्रू आहेत का आहेत, ट्रू. दोन्ही ट्रू आहेत का नाहीत, मग फॉल्स. लक्षात आले? अँडच्या वेळी दोन्ही ट्रू असतील तर ट्रू. बघा इथं पहिल्या वेळी दोन्ही ट्रू होते, इथं दोन्ही ट्रू नाही आहेत त्यामुळे फॉल्स. दोन्ही ट्रू आहेत त्यामुळे ट्रू. दोन्ही ट्रू नाही आहेत त्यामुळे फॉल्स. दोन्ही ट्रू आहेत त्यामुळे ट्रू. दोन्ही फॉल्स. दोन्ही ट्रू आहेत त्यामुळे ट्रू आणि दोन्ही ट्रू नाही आहेत त्यामुळे फॉल्स. अशा पद्धतीनं अँडचा आपण एंट्रीज लिहिणार आहे. सो दीज आर द एंट्रीज. सो आता क्लिअर आयडिया आली असेल. 2 स्टेटमेंट असतील किंवा 3 स्टेटमेंट असतील तुम्हाला दिलेल्या स्टेटमेंट पॅटर्नमध्ये, तुम्ही त्याचा ट्रूथ टेबल इझिली ड्रॉ करू शकता. आता आपल्याला काय करायचं आहे बघा, ट्रूथ टेबलच ड्रॉ करायचं आहे. म्हणजे आत्तापर्यंत जी केलेली होती तीच कन्सेप्ट करायची आहे. मात्र थोडासा चेंज असा आहे की ज्यामध्ये आपल्याला इथं लॉजिकल इक्विव्हॅलन्स दाखवायचं आहे. आता पहिलं स्टेटमेंट पॅटर्न इथं कोण आहे तर पी अँड क्यू. तर मी काय करणार आहे, ह्याला आपण ए कन्सिडर करूयात. त्याचबरोबर दुसरा आहे निगेशन ऑफ पी एम्प्लाइज निगेशन ऑफ क्यू, ह्याला आपण बी म्हणूयात. आणि मग ह्या ट्रूथ टेबलच्या सगळ्या व्हॅल्यू जर आयडेंटिकल आल्या तर आपण म्हणू शकतो हे दोघं इक्विव्हॅलन्स आहेत बाय डेफिनेशन ऑफ लॉजिकल इक्विव्हॅलन्स. त्यासाठी आपण पहिलं एक्झाम्पल घेऊयात. हे पहिलं एक्झाम्पल होतं. मग आपण जसा स्टेटमेंट पॅटर्नसाठी ट्रूथ टेबल तयार करत होतो तसाच ट्रूथ टेबल आपण ह्या दोन्ही स्टेटमेंट पॅटर्नसाठी एकच ट्रूथ टेबल ड्रॉ करणार आहे. मग पूर्ण स्टेटमेंट पॅटर्न ऑब्झर्व केला तर तुमच्या लक्षात येईल इथं 2 स्टेटमेंट आहेत. सो पहिला पी आणि क्यू आणि त्यांच्या एंट्रीज आपण घेतल्या. पहिल्या स्टेटमेंट पॅटर्नमध्ये आपल्याला पी अँड क्यू फाइंड करायचा आहे, त्यामुळे तो पी अँड क्यू बघूयात. त्याच्यानंतर आपला दुसरा स्टेटमेंट पॅटर्नचा विचार आपल्याला सुरुवात करूयात, कारण की पहिला स्टेटमेंट पॅटर्न इथं संपतोय. दुसऱ्या स्टेटमेंट पॅटर्नसाठी आपल्याला पहिल्यांदा ब्रॅकेटला प्रेफरन्स द्यावा लागेल. त्या ब्रॅकेटमध्ये सुद्धा निगेशन ऑफ क्यू आधी फाइंड करून घ्यावा लागेल. म्हणून आपली पहिली एंट्री इथं असणार आहे निगेशन ऑफ क्यू. तो एकदा फाइंड करून झाला की मग पी एम्प्लाइज निगेशन ऑफ क्यू, आणि तो सगळा फाइंड करून झाला की मग फायनली पूर्ण स्टेटमेंट पॅटर्न सेकंडवाला जो आहे तो म्हणजे निगेशन ऑफ दॅट वन. आता पी अँड क्यू फाइंड करताना तुम्हाला आता ऑलरेडी ह्याचा ट्रूथ टेबल आपण ड्रॉ केलेला आहे. अँडच्या बाबतीत दोन्ही ट्रू असतील तरच ट्रू, अदरवाईज फॉल्स असतं. त्यामुळं पहिला टी येईल, बाकी सगळे फॉल्स येतील. निगेशन ऑफ क्यू, क्यू कुठं आहे तर का हा क्यू आहे, त्याचा निगेशन म्हणजे टीच्या ठिकाणी यप येणार, यपच्या ठिकाणी टी येणार, टीच्या ठिकाणी यप येणार, यपच्या ठिकाणी टी येणार. अशा पद्धतीनं निगेशन ऑफ क्यूचा तुमचा आउटकम राहणार आहे. त्यामुळे ह्या अशा आउटकम राहतील. आता काय करायचं आहे बघा, नेक्स्टमध्ये पी. पी कुठे आहे आपला तर हा पी आहे आपला. त्याचा एम्प्लाइज घ्यायचा आहे कोणाबरोबर, निगेशन ऑफ क्यू बरोबर. सिक्वेन्स कसा आहे बघा, हा असा एरो आहे, पहिला पी आहे. इथं ऑर्डर मॅटर करते त्यामुळे मी ते रिप्रेझेंटेशन घेतलं आहे. आता एम्प्लॉयच्या वेळी काय असतं, दोन्ही सेम असतील तर ट्रू, अदरवाईज ॲरोच्या पुढचं इथं दोन्ही सेम नाहीत, ॲरोच्या पुढे यप आहे म्हणजे इथं यप येणार आहे. दोन्ही सेम आहेत म्हणजे ट्रू. यप आहेत पण दोन्ही सेम आहेत त्यामुळं ट्रू. दोन्ही सेम नाही आहेत मग ॲरोच्या पुढे कोण आहे तर टी, म्हणजे यप टी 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 अशा आउटकम येतील. लक्षात आलं असेल तुमच्या, यप टी टी टी. आणि लास्टली आपल्याला फक्त काय करायचं आहे, हे जे आउटकम आहे ब्रॅकेटमध्ये पी एम्प्लाइज निगेशन ऑफ क्यू, त्याचा फक्त जस्ट काय घ्यायचं आहे निगेशन. निगेशन म्हणलं की आता तुम्ही तोंडी सांगू शकता. तोंडी सांगा बरं, हे जे आउटकम काय येतील, पहिला काय येणार व्हेरी गुड टी, दुसरा यप, तिसरा यप, चौथा यप. अशा पद्धतीनं आपण हा ट्रूथ टेबल तर पूर्ण केला, दोन्ही स्टेटमेंट पॅटर्न कंप्लीट केले ट्रूथ टेबलच्या सहाय्यानं. आता तुम्ही ऑब्झर्व केलं तर हा कॉलम नंबर 3 बघा, पी अँड क्यू आहे की पहिलं स्टेटमेंट पॅटर्न, आणि हा कॉलम नंबर 6 ऑब्झर्व करा की जो स्टेटमेंट पॅटर्न दुसरा आहे. आता ह्या स्टेटमेंट पॅटर्नच्या सगळ्या एंट्रीज आणि ह्या स्टेटमेंट पॅटर्नच्या सगळ्या एंट्रीज जर तुम्ही ऑब्झर्व केल्या तर टी यप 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 टी यप यप यप, म्हणजे एंट्रीज सेम आहेत. म्हणून आपण म्हणू शकतो फ्रॉम कॉलम 3 and 6 ऑफ अबोव ट्रूथ टेबल द गिवन स्टेटमेंट पॅटर्न्स आर लॉजिकली इक्विव्हॅलन्स. आलं लक्षात? आता नेक्स्ट हा सुद्धा लॉजिकल इक्विव्हॅलन्स मी डायरेक्ट डिस्प्ले केला आहे, हा तुम्ही ऑब्झर्व करू नका.
तुम्ही डायरेक्ट हा ड्रॉ करू शकता. फक्त इथं 3 स्टेटमेंट आलेले आहेत, पण तुम्ही इझिली ड्रॉ करू शकता. तुम्ही 3 स्टेटमेंटला फक्त काय लक्षात ठेवायचं आहे, तुम्हाला कन्सिडर काय करायचं आहे हे माहिती असेल. इथं माझं थोडंसं रिप्रेझेंटेशनमध्ये रॉंग झालेलं आहे, त्यामुळे हा तुम्ही स्वतःच ट्रूथ टेबल ड्रॉ करा. त्यामध्ये काय डाऊट असतील तर तुम्ही ते माझ्याकडून परत नंतर क्लिअर करून घेऊ शकता. आता आजच्या लेक्चरमध्ये आपण लॉजिकल इक्विव्हॅलन्स आणि त्याचबरोबर ट्रूथ टेबल कसा फॉर्म करायचा स्टेटमेंट पॅटर्नचा, ह्या 2 गोष्टी बघितलेल्या आहेत. यावरती हमखास क्वेश्चन असतो बोर्डाला, त्यामुळं ह्याच्यावरती होमवर्क एक्झरसाइज 1.2 मधला क्वेश्चन नंबर 1 जो की डिस्प्ले केलेला आहे, स्क्रीनशॉट मारून घेऊ शकता तुम्ही. त्याचबरोबर क्वेश्चन नंबर 2 की ज्यामध्ये लॉजिकल इक्विव्हॅलन्स दाखवायचं आहे, हे दोन्ही क्वेश्चन्स तुम्ही सॉल्व करू शकता. आपल्या होमवर्कच्या वहीमध्ये तुम्ही ते सॉल्व करायचे आहेत. त्यामध्ये अजूनही तुम्हाला काय अडचण असेल तर तुम्ही माझ्याशी कॉन्टॅक्ट करू शकता. लेक्चर नंबर 3 झाल्यानंतर बऱ्याचशा विद्यार्थ्यांचे फोन आले, समजते म्हणून सुद्धा फोन आले, आणि त्याचबरोबर कनेक्टिव्हजबद्दल काही डाऊट्स होते त्याबद्दल पण फोन आले. रिस्पॉन्स चांगला देत आहे. रेग्युलरली स्टडी करा. आपल्या रेग्युलर वहीमध्ये ह्या सगळ्या नोट पॉईंट लिहून घ्यायचे आहेत. त्याचबरोबर होमवर्क आपल्या होमवर्कच्या वहीमध्ये लिहायचा आहे, की जेणेकरून तुम्हाला हा चॅप्टर अतिशय चांगल्या पद्धतीनं समजेल. धन्यवाद.